नाना पटोले यांनी शिंदे आणि अजित पवारांना दिलेल्या ऑफरवर विजय वडेट्टीवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे। नाना पटोले यांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना ऑफर देण्याची घाई केली। पटोले यांच्या ऑफरवर विजय वडेट्टीवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे। राजकारणामध्ये कुणीही कायमचा शत्रू नसतो असं वडेट्टीवारांनी म्हटलंय। राज्याच्या राजकारणामध्ये उद्या काय होईल हे सांगता येत नाही असं वडेट्टीवारांनी म्हटलेलं आहे। असं आहे, त्यांनी काय ऑफर दिली ते मी जरा माध्यमातून पाहिले, पण एक आहे, राजकारणात कोणी कोणाचा दुश्मन नसतो, कोणी कोणाचा दोस्त नसतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे। दोस्त भी नहीं होता और दुश्मन भी नहीं होता है, समय के साथ सब राजनीति चलती है। त्यामुळे उद्याचं काय वाढून ठेवलेलं आहे हे आत्ताची धुसफूस पाहता हे काय होईल हे आत्ता काही सांगणं कठीण आहे। पण नाना पटोलेजींनी घाई केली एवढंच माझं मत आहे।